Hello Father, brought to you by Jerosa Company, co-sponsored by Francis Shipping Agency Private Limited, St. Milagris Credit Sahada Cooperative Limited, Nutan Cloth Center, Madantyaru. Hello Father, Yazakacha Juniechi Khani. Daijiworld 24 ಟಿವಿ ಪಡೆಯುತ್ತಲ್ಲ ಸರ್ ವೀಕ್ಷಕಾಂಕ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಂ ವಾಲ್ಟರ್ ನಂದಳಿಕೆ ಅನಿ ತುಂಬಿ ಬಳೋನ ಸಾಥ್ ಹಲೋ ಫಾದರ್ ಯಾಜಕಚಾ ಜಿನಿಯಚಿ ಕಾಣಿ ಯಾ ದಿಶೇನ್ ಆಜ್ ಆಮ್ಚಾ ಸಂಗತ ಏಕ ಅಪ್ರೂಪ ಯಾಜಕಸ ಯಾ ಯಾಜಕಾನ ಫಿರ್ಗಜಾನ್ ವಿಗಾರ್ ಯಾ ಕಜಿ ತೋರ್ ಜಾವನ್ ಸೇವಾ ದಿಲ್ಲಿ ಮುಸ್ತು ಬೋ ಉಣಿ ಪುಣ ಏಕ್ ಬರೋ ಆಡಳಿತದಾರ್ ಏಕ್ ಬರೋ ಪ್ರಸಂಗದಾರ್ ಏಕ್ ಬರೋ ಬರೋಪಿ ಅನಿ ತಶೆನ್ಸ್ ಏಕ್ ಬರೋ ಸಂಗೀತಗಾರ್ ಅನಿ ಏಕ್ ಲೋಕಮಗಾಳ್ ಯಾಜಕ್ ಓಯ್ ಫಾದರ್ ರೊನಾಲ್ಡ್ ಸೆರಾವೊ ಪ್ರಸ್ತುತು ಮಂಗಳೂರು ಸೆಮಿನರಿಚೆ ತೇ ರೆಕ್ಟರ್ ಜಾವನ ಸಾತ್ ಹೇ ಯಾ ತಂಚೆ ತವನು ಸಾಯ್ಕಯ್ಯ ತಂಚ ಯಾಜಕಿ ಜುನಿಯಚಿ ಕಾಣಿ ಫಾದರ್ ರಾನಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ್ ತುಮ್ಕ ಬಹುಶಃ ಮೊಗಾನು ಸಡಾವತ್ ಲೋಕು ಫಾದರ್ ರಾನಿ ಮನೋ ಪೈದಾರ್ ಫಾದರ್ ರೊನಾಲ್ಡ್ ಉಪರಾಂತ್ ತೇ ಆಫಿಷಿಯಲ್ ನೇಮ್ ಸರ್ಕೆ ಓಕೆ ಫಾದರ್ ತುಮಿ ಮಂಗಳೂರು ಆಮ್ಚಾ ಸೆಮಿನರಿಚಾ ಸಾಂಜುಜೆ ಸೆಮಿನರಿಚೆ ರೆಕ್ಟರ್ ಜಾವನ್ ಏಕ್ ವಡಾ ಜವಾಬ್ದಾರಿಯಿಂದ ಸಾತ್ ಅನಿ ಮಕ್ಕ ಕಳಲ್ಲೆ ಪ್ರಕಾರ ತುಮಿ ಫ್ರಿಗಜಾನಿ ಸೇವಾ ದಿಲ್ಲಿ ಬೋ ಓಣಿ ತುಮಿ ಸಂಸ್ಥೆನಿಸ್ ಸರ್ಡ್ ಸೇವಾ ದೇವನ ಸಾತ್ ತುಮಚ್ಯಾ ಬಾಳ್ಪಣಕ್ಕೆ ಯಾ ತುಮಚ್ಯಾ ಪೈಲೆಂಚ್ಯಾ ಜೀವಿತಾಗ ವೇಚಾಕಿ ಪೈಲೆ ಆಮಿ ಪ್ರಸ್ತುತ ಸೆಮಿನರಿಚ ವಿಷಯಂತ ಉಲಯ್ಯ ತುಮಚ್ಯಾ ತುಮಚಿ ಪ್ರಮುಖ ಜವಾಬ್ದಾರಿ ಏಕ ರೆಕ್ಟರ್ ಜಾವನ್ ಕಿದೆ ಕೊಡಿಯಾಳ್ ಜಪ್ಪು ಸೆಮಿನರಿ ಎಕ್ಸೆ ಸಾಳಿಸನಿ ದೋನ್ ವರ್ಷ ಇತಿಹಾಸ ಸೋ ಎಕ್ ಸಂಸ್ಥ ಅದಿ ಕರ್ಮೆಲಿತಾನಿ ಹಂಗಸರ್ ಅಧಿಕೃತರನ್ನು ಸೆಮಿನರಿ ಸ್ಥಾಪನೆ ಕೇಳಲು ದಾಖಲು ಆಸ ತರಿ ಆತ ಜಪ್ಪು ಯಾ ಜಗ್ಯಾರ ಜಜಿಬಿತಾನಿ ಸುಮಾರು ಎಕ್ಸೆ ಸಾಳಿಸ ವರ್ಷ ಅದಿ ತಾವನು ಸೆಮಿನರಿ ಪ್ರಾರಂಭ ಕೇಳಲಿ ಏಕ್ ಹಜಾರ್ ನೌಶಿ ನೋವದನಿ ಪಾನ್ಸ್ ಇಸ್ವೆ ತಾವನು ಈ ಸೆಮಿನರಿ ಚಾರ್ ದೇಶ ದಿನಸ ಮಂಗಳೂರು ಉಡುಪಿ ಕ್ಯಾಲಿಕಟ್ ಅನಿ ಕಣ್ಣೂರು ಯಾ ದೇಶ ಬಿಸ್ಪ್ ರೆಕ್ಟರ್ ಅನಿ ಜಜ್ಬಿತನ್ಸ್ ಪ್ರೊವಿನ್ಷಿಯಲ್ ಮೇಳೋನ್ ಏಕ ಸಮಿತಿ ಅಸ ಕೆಲ ಅನಿ ಅಂತೂ ಕೊಡಿಯಾಳ್ ಸಬಿ ಸಾಹಿಬ್ ಅಕ ಚೇರ್ಮನ್ ಅನಿ ಅಕ ಬೋರ್ಡ್ ಆಫ್ ಆಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ ಮುಟ್ಟ ಅದ ಆಮ್ಚ್ಯಾ ಯಾ ಕೊಡಿಯಾಳ್ ಸೆಮಿನರಿಂತ ಸುಮಾರು 35 ದೇಶಿಚೆ ಸೆಮಿನಾರಿಸ್ತ ಸಿಗ್ತಾರೆ ಓಕೆ ಸಗಳ ದೇಶ ಅಂತಲೆ ಸಗಳ ದೇಶ ಅಂತಲೆ ಅನಿ ಹಂಗಸರ್ ಬಿಕರ್ನಗಟ್ಟೆ ಕರ್ಮೆಲಿತ ಸಾತ್ ಥಿಯಾಲಜಿ ತೆ ಆಮ್ಚೆ ಸೆಮಿನಾರಿಗೆ ಕೇತಾತ್ ತಸೆನ್ಸ್ ಬೋಂದೇಲ್ ದೋನ್ ಸಂಸ್ಥೆ ಆಸಾತ್ ಪಾದ್ರಾ ಪಂಚೆ ಏಕ್ ಮಿಷನರಿ ಇಸ್ ಆಫ್ ಇನ್ಫೆಂಟ್ ಜೀಸಸ್ ಫಾದರ್ ಲಾರೆನ್ಸ್ ಪಿಂಟೋ ತಸೋ ಮುಖ್ಯಸ್ಥ ಸ ತಾಚೆ ಸೆಮಿನಾರಿಸ್ತ ತಶೆನ್ಸ್ ಬೆತಾರಾಮ್ ಫಾದರ್ ಸುಮ್ನ ಆಸಾತ್ ತಂಚೆ ಸೆಮಿನಾರಿಸ್ತ ಒಟ್ಟುಕ್ ಮೇಳೋನು ಲಗ್ಭಗ್ ದೊನ್ಶಿ ವೀಸ್ ಮನೋಸರ್ ಸೆಮಿನಾರಿಸ್ತ ಆಮ್ಚ ಜಪ್ಪು ಸೆಮಿನಾರಿ ಸಿಕ್ತಾತ್ ಆಮ್ಚ ಲೋಕಾಚ ಮತಿಂತ ಅಸ್ಸು ಹೆಕ್ ದುಬಾವು ಯಾ ಚಿಂತಾ ಪಶೆ ಆಮ್ಚ ಕೋಡಿಯಾಳ್ಚ ದೇಸಿಂತ ಸೆಮಿನಾರಿಂತ ಕೋಡಿಯಾಳ್ ದೇಸಿಜೆ ಪಸೋತ್ ಮಾತ್ರ ಯಾಜಾಕ್ ಸಿಕ್ತಾತ್ ಯಾಜಾಕ್ ಜೌಂಚೆ ಅಸಾತ್ ಮನೋ ತಶೆ ಮುಂಟ ಆಸ್ತಾನ ದೊನ್ಶಿ ಮುಂಟ ಆಸ್ತಾನ ಕೊಣಾಯ್ಕಿ ಖುಷಿ ಜಾತಾ ಸಗಳೇ ಕೊಡಿಯಾಳ್ಚೆ ಓಯ್ ಪುಣ ವಾಸ್ತವಿಕತಾ ಕಿದೆ ಅಮ್ಮ ಸಂಗ್ಲ್ಯಾರ ಆಮ್ಚ ಸೆಮಿನಾರಿಂತ ಏಕ ಬ್ಯಾಚ ಅಂತ ಏಕ ಸೋಗು ಪಾನ್ಸಣ್ ತಶೆ ಮುಂಟ ಆಸ್ತಾನ ಆಮ್ಕ ಸಾತ್ ಬ್ಯಾಚ ಆಸಾತ್ ಫಿಲಾಸಫಿಚಿನ್ ತೀನ್ ಅನಿ ದೇವಶಾಸ್ತ್ರಚಿ ಯಾ ಥಿಯಾಲಜಿಚಿನ್ ಚಾರ್ ಒಟ್ಟು ಸಾತ್ ಬ್ಯಾಚ ಒಟ್ಟು ಆಮ್ಚೆ ಲಗ್ಗೆ ಆಸ್ಚೆ ಕೊಡಿಯಾಳಕ್ಕೆ 30-30 ಮಾತ್ರ ಊರಲ್ಲೇ ಪೂರ ದುಸರ ದೇಶಿ ಚಾರ್ ಯಾ ಪಾನ್ಸಿನಾರಿ ಪ್ರಸ್ತುತ ವರ್ಷ ಆಮ್ಕಾ ಭರ್ತಿ ಜಾಲ್ಲೆ ಯಾ ಕೋವಿದ್ ವರ್ಷ ಸೋಗ ಜಾಣ ಮಾತ್ರ ಅನಿ ಅವನು ಆಮ್ಕಾ ಪಾನ್ಸಣ್ ನೋವ ಯಾಜಾಕ ಮೇಳ್ತಲೆ ದೇಖೋನು ಹರೇಕ ವರ್ಷ ಸರಾಸರಿ ಸೋಗು ಪಾನ್ಸಣ್ ಭರ್ತಿ ಜಾತಲ್ಲೆ ಅನಿ ಸೋಗು ಪಾನ್ಸಣ್ ಆಮ್ಕಾ ನೋವ ಯಾಜಾಕ ಫಾವ ಜಾತ ಮುಜ್ಯಾ ಕಾಲಾರ ಅವನು ಸಿಕ್ತಾಸ್ತಾನ ಏಕೈಕ ಬ್ಯಾಚ ಅಂತ ಕೋಡಿಯಾಳ್ಚೆಸ್ ದಾ ಬಾರ ಮುಳ್ಳೆ ಆಸಾತ್ ಮುಜಾ ಬ್ಯಾಚ್ ಅವನು ಚಿಂತ ಡೈರೆಕ್ಟ್ರಿ ಕಾಣ್ಗೇಳ್ಯಾರ ಅಮ್ಕ ಸಮಜತಾ ಮುಜ ಅಂತ ಸೌದ ಆಸಿರ್ಲೆ ಸೌದ ಯಾಸ ಅನಿ ಒಡ್ಲಂ ಬ್ಯಾಚ್ ಮುಜ ಪೈಲೆ ಯಾ ಉಪ್ರ ಅಂತ 12-13 ಮುನ್ಸರ್ ಆಸಾತ್
त्या जाळा कुटुंबात मस्त भुरगीं आसली आनी ह्या जाग जावचे सड आसले. पूण प्रस्तूत ह्या जाग जावंक भरती जावचे कोडयाळ दीस जे उणे आसात आनी नॅचुरली नव्या येजाकी आमकां उणे आसात. पूण आमच्या देश सिजींत तात्कालीक प्रस्तूत आमकां जाय पुरते ह्या जाग आसात देवा करगा. ओके बरें फादर, आमी सेमिनरी विशयांत आनी कितें जायते मुखले भागांत उलया. तुमकां ह्या जाग जावंक प्रेरण कोण आनी तुमी जल्मल्लो गांव बर्गज आनी तुमचे फॅमिली बॅकग्राऊंड? म्हजो गांव बोळकुंजे किरांत लागी आनी म्हजे घर इगर्जे लागसान आनी तो वळच्या काळार इगर्ज केंद्रीत सगळें आमचें जिवीत, दुसरें कितें आमकां नातलें. म्हजें घर इगर्जे लागीं, इस्कॉली थंयसर, कोवेंती थंयसर, तेन्नाल्ल्यान म्हजें जिवीत इगर्जे भोंवतींच आराम जाल्लें, आराम हें मुंदारून व्हेल्लें. आमकां तो व्हडलो ह्या जाग आसले तेगे प्रायवंत सुमणयेत फादर लॉरेन्स मंतेरो म्हणून एकलो, मागीर फादर ई एल पिंटो, मागीर फादर अलेक्झांडर लोबो तो आयल्या वर्देवादी जाल्लो. ते आमचे तेग विगार म्हाका सड ह्या देवीका पोण्याक कारण आनी प्रेरण म्हणयेत. त्या जाळा आलतार भुरग्यांचे सोडलेटी म्हळ्यार सादारण आतां पार्लिमेंट आसल्या प्रमाणे तांत तूं एक सांदो म्हळ्यार एम पी जाल्ल्या परेन तशें आसता. आमी त्या सोडलेटींत भरती जावन इगर्जे भोंवती इगर्जेचें काम करूंक वावर करूंक बारीक संतोश आमकां, दुसरें आमकां कसली वरायटी नातली. आनी तशें आसता आनी आलतार भुरग्यांच्या हर एका मिटिंगांत ह्या फादरा पयलीं सारचें, तुमच्या पैकी ह्या जाग जावं कोण तयार आसात आत वयर घाला, आमी सगळ्यांनी आत वयर घालचे, कित्याक म्हळ्यार आमचे सिनियर आत वयर घालतात आमी घालचे. उपरांत धावी जाल्या उपरांत हांवें सेमिनरीक बत्ती जावचें आलोचन केली. आतां म्हज्या काळार हांव हायस्कुलांत आसतासतना आमच्या फिरगेजेतावन जायते जाण सेमिनरिस्ट आसले आनी तशें आसतासतना तांचें प्रेरण ते दिसपडते मिसाक येताले. कांय आमकां छट्टवटके करूंक, कांतारां जावं, ड्रामा जावं, दोतोर शिकोवंक जावं, तांकां पळोवन ह्या जाग जावी या म्हणलें एक चिंता म्हज्या मतींत आयलें. हांव म्हजें प्राथमीक स्कूल बोळकुंजेच केल्लें, पूण हायस्कुलाक हांव किरांत आयिल्लो, कित्याक म्हळ्यार तवळ म्हज्या गांवांत हायस्कूल नातलें आनी तशें आसतना दिसपडटें सोलोनूच तेजें पडलें. त्या जाळ म्हळ्यार बासांनी नातलीं आनी तशें आसतना आमी सोलोनूच वेचें आनी सोलोनूच फाटी वेचें, दिसाक 16 किलोमिटर्स येवंक आनी लांब वाट मारोगी समान नातले, थोडे पटी गुड्या वयल्यान रानांतल्यान तशें पुरो भितरल्या वाटेन येजें पडटलें आनी पावसान मस्त कस जातलें, पूण दुसरी वाट नातली तेंच इस्काल. असो प्रस्ताव हांवें काडलो कित्याक म्हळ्यार ह्या हायस्कुलांत किरांतले किन्निवळचे कटीलचे पक्षिगिरेचे निड्डोडीचे आनी ताणें पुरो फिरगजींचे तरणाटे आसले, तांच्या पैकी जायते जाण आमकां वळखीचे सेमिनारी भरती जाल्ले त्या जाणा. तशें आसतासतना ते आमच्या सिनियर्स गेल्यात आनी थंय गेल्यार आमकां परिचीत व्यक्ती आसात म्हणलो एक भरवोसो आसलो. तशें आनी एक कारण म्हणयेत आमी सेमिनारीक वस्तू आमच्या ह्या हायस्कुलांत हांव शिकिल्लें, देखून आजय आमच्या दी एस एजींत ह्या हायस्कुलांत हांव शिकिल्ले जायते जाण ह्या जाग आसात. देखून हें ओके. तुमी कितलीं जाणां भुरगीं? आमी स जाणां भुरगीं. हांव मलगडो. ओके. पूण हांव जल्मल्लो निड्डोडी, म्हजी माय निड्डोडीची, तशें म्हाका जल्म दिवंक ती थंय निड्डोडी गेल्ली. ओके ओके ओके. ताज्या उपरांत म्हाका एक भाव आसा, तो बॉम्बे आसा, ताच्या कुटुंबा सांगाता. मागीर म्हाका सोगां भयणी आसात आनी एक भयण ताच्या पैकी बेतनी माद्र आसा, सिस्टर आसा, ती लुधियानांत वावर करना आसा. उरली तांचो फिडो तांचो सेटल जाल्या, एकली हांगा बोंदेल लागसर आसा. ओके. तुमी धावी जाल्या उपरांत सेमिनारीक जाल्लें? ओके. तो व्हडलो धावी जाल्या उपरांत आसले. आनी तुमकां घरांत काले उत्पत्ती आसली की कृशी? ना, म्हजो पप्पा बंबय एक मोटर मॅकॅनीक जावन वावर करतालो, मांय घर सांबाळटाली. तशें जाल्या उर्मी आमचें कुटुंब मध्यम वर्गाचे. ओके ओके. धावी जाल्या उपरांत तुमी सेमिनारी गेले? वय तवळ धावी जाल्या उपरांत भरती जावंक आसलें. आमी भरती जावन एक थोड्या वर्सांनी पी यू सी म्हण जालें, पूण आतां प्रस्तूत कोणी आमच्या जप्प सेमिनारीक भरती जायचे तर ताणें ग्रॅज्युएशन करून येवंक आसा. तांचे इतल्या करचें पडटा, पूण जर तर खंयच्या फिरगजेतावन ह्या इस्कॉलाची पी यू सीची ह्या ग्रॅज्युएशनाची सवलत ना जाल्यार
देशेच्या मटार असा आणि आता आयल्यावर पी यू सी करूंक बचप्या एक संस्था असा आणि ग्रॅज्युएशन करूंक ग्लॅडसम हंगा काशी लागसर कथेद्रलाच्या फिरगजेक लग्न जाल्ले एक संस्था असा देखून हा मायनर सेमिनरी म्हणून येत आणि तू 5 वर्षांचे शिकप पण हे सेमिनरीचे शिकप न्ही हे लौकीक शिकप देखून कोणाक एकल्याक जॉईन जाऊक मनसा जाल्या सेमिनरीक आज प्रस्तुत कनिष्ट ग्रॅज्युएशन जाऊक असा ताच्या उपरांत मात्र फिलॉसॉफी आणि थिओलॉजी शिकचे देखून आम्ही खंय जाऊन लेख करता म्हणले मुख्य असा जर तर तू पी यू सी जाऊन लेख करताय जाल्यार म्हाका पी यू सी जाऊन लेख करचे पडटा तशें वस्तू वर्सां जातात मोदे आम्ही रिजन्सी म्हणून आयल्यावर आराम केला थोड्या वर्सां जाऊन तो कड्डायसो न्ही पण एक उपकारा पडसत असलो गुवळीक वावर कितें म्हणून झळक दिवसत असले एक वर्स देखून ते असचे उपकाराचे ते एक वर्सी काणें येत थोड्यांक 2 वर्सां गरज पडटा तसल्यांक 2 वर्सांय साद आसा थोड्या फावटी सेक्युलर या लौकीक शिकप केल्या जिंत्या एम ए करयात बी एड करयात त्या वेळार वर्सां वाडटात पण सेमिनरीचे शिकप आदीन जावन 2 वर्सांचे फिलॉसॉफी या 4 वर्सांचे थिओलॉजी जर तर कोणाक फिलॉसॉफीन डिग्री करीचे जाल्यार एक बॅचुलर्स करीचे जाल्यार त्या वेळार 3 वर्सांचे जाय पडटा 3 आणि 4 7 7 पण आमच्या कांय नल्लो प्रमाणे 2 वर्सांचे फिलॉसॉफी आणि 4 वर्सांचे देवशास्त्राचे शिकप कड्डाय तशें म्हणजे 6 वर्सांचे पूण तें केदळा कितलीं वर्सां प्राय म्हळ्यार तें दुसऱ्या दुसऱ्या गांवाचेर नोंदून आसा थोड्या कडेन फिलॉसॉफीन तूं ग्रॅज्युएशन केल्ल्यान तूं ग्रॅज्युएशन पावता म्हणलें चिंतप आसा देखून एक एका गांवांत एक एक नमुन्याचें आसा पूण भारतांत आतां आमी प्रस्तुत आमकां एक मत बसयचें म्हणल्यार एका चिंतपान ग्रॅज्युएशन जाल्या उपरांत आमी सर्तिफिकेट रिसीव करता ओके ओके तुमची सेमिनरीची जिणी कशी आसली आम्ही त्या वेळार हांवें सांगिल्लें मस्तू जाण म्हज्या बॅचांत 40 जाण आसले आनी तशें आसतासतना कोण पळय मुखार येवंक शकता ताका मात्र चड अवकास देखून ह्या मनोभावान आमी जियेल्ल्या आनी त्या वेळार आतां सुमार 40 वर्सां चड आदी आमी आरंभ केली म्हजी ही जिणी सेमिनरींत 76 तशें आसतासतना आमकां चड शिस्त चड देवबिरांत चड मागणें आनी आसलें कित्याक म्हळ्यार तवळ आमकां डिस्ट्रॅक्शन्स उणें आसलें आणि त्या वेळाची परिस्थिती आणि आतांची परिस्थिती विंगड विंगड असा देखून कितें करूंक आसा ते सकड प्रयत्न केला आपलो पुसुकी घडतल्यो भुरग्यापणार चिंतिनासतना पण आमकां तिदविलां आणि ह्या वरवीं सेमिनरीचे अख्खें जिवीत बऱ्या रितीन जाला म्हणल्यार म्हाका एक तृप्ती आसा ओके आणि तुम्ही स्टडी आसल्यात म्हणल्यार तुमच्या निर्धारात निर्धारात स्टडी आसलो ओके बरें ताज्या उपरांत तुमकां रिजन्सी आणि दियाकोनाचे ते 2 हंत ओके रिजन्सीक हांव बिदार गेल्लो हो एक प्रस्ताव जायत्या जाणांक कळीत ना जाऊयात त्या वेळार बिदार मिसांव बिस्प बाजेलान काण गेल्लें आणि रिजन्सी टायमार आमकां भेटोंक आयिल्लो तो आमी 14 जाणां हांव आणि तो म्हणालो हांवें मिसांव काण गेलां तुमच्या पैकी म्हाका 2 जाण जायचे कुशेन कोणी वपतात जाल्यार आतवर गेला बिदार म्हळ्यार खंय म्हण म्हाका गोतुना गुलबर्ग म्हजो सांगात आलो फ्रांसीस आतां मदर हांगडे सोबिकार तो म्हज्या लागीं बसल्लो वेल्यान घे म्हणालो तुगे जाला तोमाशाचो मनीस ताणें घालो हांवें आतवर गेलो खंय कितें म्हणून म्हाका कळीत ना तो म्हजो बरो इश्ट आसलो देखून आमी भायर सरल्या बेस भाजयलो म्हणालो जुनांत 18 तारखेर तुमकां वसो हांव ते येता भाऊ देखून तो आतां बेस्प रॉबर्ट मिरांदा आमी दोग रिजंट्स आनी आदलो देवान जाल्लो AF डिसोजा बिगार वार आसलो आमी गेल्या हांगा तावन 2 दिसांचे पयण पोदे आमी ब्रेक केलें हुबळी ताच्या उपरांत दुसरें आसा परत्यान पॅन केलें गेल्या थंय आमी पळयलें आमीच एक जाण क्रिस्तांव दुसरें आसले आमी एक 9 मिसांव आरंभ केलें थंय आनी ताच्या उपरांत हें बिदार मिसांव सुरू जालें थंय देखून फादर रॉबर्ट मिरांदा आमचो विघार या आमी 2 जाण ताचे सहाय्यक ते 1 जाण मिसाचें बलिदान ते 1 जाण मागीर तेणें
काम करचे थोडे आमकां मेळ्ळे दुसऱ्या दुसऱ्या गांवचे थोडे केरळाचे थोडे तमिळनाडूचे आनी हेणें ते मेळून आमी एक एक पंचवीस जाण आयतारचें एक हॉलांत मीस करचें आसलें तें पयलें वर्स ताचे उपरांत एकच वर्स मस्तो दबाव आसलो आमकां आनी एक वर्स थंय रावचे कित्याक म्हणल्यार आमकां लॉन बॉक जालो न्हय म्हणून पूण थोड्यांनी म्हळें एक वर्स पुरो तांकां ते कसलेल्या थंय देखून आमी फाटी आयल्या ताचे उपरांत हांवें थिओलॉजी केलें देखून ताचे उपरांत हांगा 83 तावन हांवें थिओलॉजी आरंभ केली 86 म्हाका देवकनाची वर्द मेळ्ळी आनी फेर्नाल प्रिगजंत थंय एक स म्हयने देवकनाची सेवा ताचे उपरांत 87 एप्रील 30th म्हजी आजकी दिक्षा जाली ताचे उपरांत मूड म्हळ्ळें फ्रिगजंत 2 वर्सां ओके वॉर्ड खंयसर जाल्ली आनी कसो आसलो तो संभ्रम वॉर्ड मिलार फिरगजंत आतां सडटा कथेद्रालान जाता पूण बिस्प बाजारान म्हणजे थंय कथेद्राल वचोंक तिके लोकांक कश्ट देखून मिलार बसा लागीं आसात मार्गारिकेन देखून थंय सर आसले दवळ थंयस करतले आनी आमी 10 जाण आसले आमच्या वर्दीच्या बॅचान म्हळ्यार थोड्यांक आमच्या म्हज्या क्लासमेटांक एक 6 जाणांक शिरवान दिल्ली आमच्या संगात 2 जाण कार्मेलिती भरती जाल्ले मागीर 1-2 जाणांक खरकळ दिल्ली तशें आमच्या बॅचाक 3 कडेन वर्द दिल्ली आनी हांगा मिलार फ्रिगजंत आमची आजाकी दिक्षा जाल्ली पूण सादो संभ्रम विशेश तवळ 87 विशेश संभ्रम नासलो पूण कितें गरज आसा तितलो संभ्रम आसलो ताच्या उपरांत मूड म्हळ्ळें फिरगजंत म्हाका अपॉयंट केलें 2 वर्सां भविश्य तुमी ती 2 वर्सां मात्र तुमी फिरगजंत दिल्ली आसता करियरान पूण 71 वर्सान म्हाका खबर मेळ्ळी कित्याक म्हळ्यार आमी फाटी येजे म्हणून इशेन कोडयाळ पूण खंय म्हूण म्हाका स्पश्ट कळीत नासलें पूण 1.5 वर्सां आसतना बी सायबान आपयलें म्हाका आनी म्हणालो म्हाका टायम दिलो जाणें 2 वरां म्हाका भेट म्हणून हांव 1.5 वरां वचून रावलो आतां खंय गी कितें गी कितें आपयलां घेवन तो म्हणालो तुवें सेमिनारीक वचचें म्हणालो आरे हांवें सांगलें हांवें सेमिनारी कितें वचचें तें तूं वच आनी रेक्टर कडेन विचार थंय तो तुका सांगतलो आतां पुर्वां जुनाक तुवें थंय जावन स्टाफ जॉयन जायचें म्हणालो तें 89 ओके 4 वर्सां ताच्या उपरांत 93 म्हणसर आमी 4 वर्सां समिरांनी शिकयलें ताच्या उपरांत म्हाका उंसलें शिकपाक शिकपाक हांव रोमाक गेलो ओके आतां तुमी रोमाक वचून थंयचें सांगचें पयलें तुमी एक बरें बरयणार राखणो आमचें उडपीचें उजवाड जावं दी ह्या धार्मीक पत्रांनी जायतीं तुमी लेखनां बरयतात आनी तेय निरंतर बरोवन आसात आनी एक वाटेन तुमी बरें एक संगीतकार सो हें तुमी खेदळा हें तालेंत तुमी डॅवलप केल्लें म्हळ्यार ल्हानतावनी तुमी बरोवंक सुरू केल्लें गी या ह्या जाग जाल्ल्या उपरांत गी कशें सेमिनरीस तावनूच हांव बरयतलो संगीतांत हांव सेमिनरीक भरती जाल्या उपरांत म्हाका इंट्रस्ट अभिरुची आसली देखून सेमिनरीन जें कितें संगीताचे थोडे पार्ट शिकयतात तातूंत म्हाका समजले ते आनी ताच्या उपरांत सेमिनरीनच आसतासतनांत हांवें संगीताची एक रूस संगीताचें एक देणें कितें साद आसा आनी म्हाका मस्त जाण आनी हातूंत प्रेरण दिल्लें आसा तें जालें पूण त्या दळा ह्या विशयान म्हाका चड माहीत नासली पूण रोमा गेल्ल्या उपरांत हाची स्वस्त माहीत थंयसर अधिकृत तरान युनिवर्सिटींत म्हाका फावो जाल्ली देखून संगीताचें देणें आनी संगीताचें हें कितें केलां हांवें तें आतां प्रस्तूत रोमांतान आयल्या उपरांत म्हाका स्वस्त आसा कॉन्फिडन्स चड आसा कित्याक म्हळ्यार ताच्या पयलें हांव कोणाच्यान शिकल्लो तें एक त्या शेतांत चड अधिकृत तरण शिकलेले कितें म्हळ्यार तांकां कळीत आसलें ताणें म्हाका शिकयलां पूण रोमांत गेल्या उपरांत कित्याक म्हळ्यार थंयसर अधिकृत संस्था आसात तांतूं प्रोफेसर्स अनुभव जाल्ले आनी तांतूं क्वॉलिफिकेशन जोडिल्लें आसात तशें जाल्ल्या वरवीं संगीताचें देणें ताच्या उपरांत म्हाका स्वस्त आनी संपूर्णत आयली बरोवणाचें हांवें पयलें आरंभ केलां हांगा ह्या जाग आसतासतना पूण म्हजें शिकप जाल्या उपरांत हे विशय सायंटिफीक रितीन म्हाका समजल्ल्यान म्हाका हें बरोवंक सुलभ जालें आनी फाटी रोमादान आयल्या उपरांत विशेश हांव 99 उपरांत हांवें सडताव पत्रांनी बरोवंक सुरू केलां आनी हांवें बरोवचो उद्देश आसा जें कितें हांव शिकलां जें कितें हांवें सांगूंक आसा लोकांक समजून दिवंक आसा तो विशय सांगचो मात्र ओके
आणि एक विशेष किती म्हणा तुम्ही नाटक बरोबर धार्मिक नाटक बरोबर खेळल्यात त्या नाटकाविषयी सांगा. नाटक बरं येणार असं एक आणि एक वांटो म्हणजे हा चिंता म्हणजे नाटक म्हणजे बरं बरयल्ले सोडता म्हज्या शेतांत खंयच्याच स्पेशलायज असा हांव थिओलॉजींत या पवित्र पुस्तका विशीं मात्र हांवें सामाजीक हांवें एटेम्प्ट करूं ना. म्हाका आतां आजुनी बघता ती म्हजो फिल्ड न्ही ते दुसरें करयात हो म्हजो फिल्ड देखून हातूं हांवें आर्टिकलां बरोवचीं लेखनां बरोवचीं आनी ड्रामा. कितले ड्रामा बरयल्या तुमी आतां? ह्या कोविडा वेळार हांवें 5 नाटक सरता बरयलां कित्याक म्हळ्यार म्हाका वेळ आसलो देखून आयल्या वर ते ड्रामा खेळोवची आतां एक आलोचना आसा. आनी पयलें हांवें बरयल्ले परत्यान नव्यान तिके ताका रूप दिलां. हे जवळ 5 नाटक हांगा फुडें खेळयल्यात. पोरूंच्या वर्सा एक जावंसो आसलो हांव सत सांगतां सगळें तयार जाल्लें करेजमाच्या वेळार पूण ह्या कोविड-19 वरवीं तो पाटी पडलो हांव कळीत ना पूण 2 संस्थे मुखार आयल्यात मार्चांत करता म्हणून तांणी सांगलां एक निकोदेम आनी एक पिलाताची जडती म्हणून हे 2 आसात. त्या भायर साम पेद्रु विशेंत हांवें बरयल्लो नाटक खेळून जाला. साम पावलू विशेंत बरयल्लो आसा पूण ते स्टेज आनी करूंक आदले ड्रामा तितके कश्ट आसात कित्याक म्हळ्यार ताका मस्तो खर्च जायचे आनी स्टेज अरेंजमेंट जायचे. काकुळतीच्या खातीर 1-2 पटी प्ले केला. क्लाउडिया पिलाताची बायल 2 कडेन तो 2 वर्सां आदीं खेळयला. उदेंतीचो राय 2-3 पटी सोतो राय 2-3 पटी खेळयला देखून एक 10-15 नाटक म्हज्या लागीं आसात. ते व्हडले ड्रामा एका वराचे 1.5 वराचे 2 वरांचे आयल्या वर बंदडींत आमच्या ह्या कोविदाच्या एस्तेर नाटक बरयला एस्तेर राणी तो 1.5 वरांचो देखून हे व्हड ड्रामा पूण ल्हान ड्रामा मस्तो आसात. हे 3 पुस्तक मंगळज्योती हांव आसल्या वेळार डायरेक्टर जावन आसल्या वेळार पब्लिशर प्रगट केल्यात सुमार तांतू म्हजे आनी हेरांचे सांगात मेळून 3 बूक ड्रामाचे हांवें केल्ले आसात. दुसरे तुमचे लेखनाचे बूक खंयचे म्हणजे आसात? एक 75 बूक आसात हांवें प्रगट केल्ले. 75 बूक इंग्लिशांत आसात कोंकणींत आसात तांतले थोडे कन्नडांत ती भाशांतर केल्यात सेमिनारिस्तांनी कित्याक म्हळ्यार हे आमकां चड उपकारतात समजणी दिवंक आमच्या समर्थे विशीं जे कितें आमी संभ्रमता ताच्या विशीं देखून थोड्या सेमिनारिस्तांनी मुखार येवन ते कन्नडान ट्रान्सलेट केल्यात आनी हो वावर आनीक मुंदरून आसा थोडे म्हजे बूक 2-3 भाशेंनी आसात. हे दळस ओके मोगाच्या वीक्षकांनो 500 बूक बरयल्लो ह्या जाक आज आमच्या संगात हॅलो फादर कार्यक्रमांत समानाधिक बाप रोनाल्ड सेरावो प्रस्तुत मंगळूरू सांजुजे सेमिनारी मंगळूरू हांगाचे ते रेक्टर जावन आसात. तांचे ह्या जाकी जिणयेची खाणी आमी आयकूनच आसा. ते रोमाक फुडें शिकपाक गेल्ल्या उपरांत ते कितें जाता ते आमी तांचे तावन ह्या विरामा उपरांत आयकुया. हॅलो फादर ह्या जाकाच्या जिणयेची खाणी. क्रिस्तांव कुटुंबांच्या सोर गरजांक जेरोजा कंपनी मंगळूर. Private Limited, an ISO 9001:2000 certified company, established in 1992, is one of the leading international licensed custom house agent and freight forwarder with offices in key metros across India and abroad. Our services: ocean freight, custom clearance, door to door, warehousing, consolidation, MTO, NVOCC. Francis Shipping Agency Private Limited. St. Milagris Credit Sahada Cooperative Limited, a tall mighty tree spread across all over Karnataka with 111 branches in 9 districts. We offer various facilities such as deposit services, short-term and long-term deposits, various loan facilities like
We also provide various value-added services like money transfer services, RTGS or NEFT facility, life insurance policies from LIC and premium collection point, health card, general insurance, e-stamping facility, SMS facility, core banking system. ಎಪ್ಪತ್ತು ದಶಕಗಳ ಸಾರ್ಥಕ ಸೇವೆಗೈದ ಅತ್ಯುತ್ತಮ ಗುಣಮಟ್ಟ ಮಿತ ದರದ ವಿಶ್ವಾಸನೀಯ ಜವಳಿ ಮಳಿಗೆ ನೂತನ್ ಕ್ಲೋತ್ ಸೆಂಟರ್ ಮಡಂತ್ಯಾರು. ಆಧುನಿಕ ಶೈಲಿಯ ಮದುವೆ ಸೀರೆಗಳು, ಅಂದದ ಮಗುವಿಗೆ ಸುಂದರವಾದ ಸೀತ ಉಡುಪುಗಳು, ನಿತ್ಯೋಪಯೋಗಿ ಹಾಗೂ ಧಾರ್ಮಿಕ ಆಚರಣೆಗೆ ಅವಶ್ಯ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕ ಬಟ್ಟೆ ಬರೆಗಳು, ಬೆಡ್ ಶೀಟ್ಸ್, ಬೆಡ್ ಸ್ಪ್ರೆಡ್, ಮ್ಯಾಟ್, ಬ್ಲೌಸ್ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸ್, ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ಕಂಪನಿಗಳ ಸೂಟಿಂಗ್ ಮತ್ತು ಶರ್ಟಿಂಗ್, ಶೆರ್ವಾನಿ, ಕುರ್ತಾ, ಬ್ಲೇಜರ್ಸ್, ಇಂಡೋ ವೆಸ್ಟರ್ನ್ ಪಾರ್ಟಿ ವೇರ್ ಡ್ರೆಸ್ಗಳು ಹಾಗೂ ಸೂಟ್ಕೇಸ್, ಕೊಡೆ, ಪೇಟಾ, ಕರ್ಟನ್ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸ್ ಎಲ್ಲವೂ ಒಂದೇ ಸೂರಿನಡಿಯಲ್ಲಿ. 25,000 ಚದರ ಅಡಿ ವಿಸ್ತೀರ್ಣದ 3 ಅಂತಸ್ತಿನ ವಿಶಾಲವಾದ ಸಂಪೂರ್ಣ ಕುಟುಂಬದ ವಸ್ತ್ರ ಮಳಿಗೆ ಇಂದೇ ಭೇಟಿ ಕೊಡಿ. ನೂತನ್ ಕ್ಲೋತ್ ಸೆಂಟರ್ ಮಡಂತ್ಯಾರು. ನಮ್ಮ ಮಳಿಗೆ ಆದಿತ್ಯವಾರವೂ ತೆರೆದಿರುತ್ತದೆ. ಹಲೋ ಫಾದರ್, ವಿರಾಮ ಉಪರಾಂತ್ ಪುರ್ತ್ಯಾನ್ ಹಲೋ ಫಾದರ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ್. ಮಾನದಿಕ್ ಬಾಪ್ ರೊನಾಲ್ಡ್ ಸೆರಾವೋ ರೆಕ್ಟರ್ ಸಾಂಜುಜೆ ಸೆಮಿನರಿ ಮಂಗಳೂರು. ಆಜ್ ಆಮ್ಚೆ ಸಂಗತ ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಂತ ತಂಚಾ ಯಾಜಾಕಿ ಜುನಿಯಚಿ ಕಾಣಿ ಅಮ್ಕ ಸಂಗೋನ ಸತ್ ಮೊಗಚ ವೀಕ್ಷಕನು ಪೈಲಂದಮೆ ಸಂಗಲೆ ಬರೀ ಫಾದರ್ ರಾನಿನ್ ಫಿರ್ಗಜಾನಿ ಸವಾದಿಲ್ಲಿ ಉಣಿ ಪುಣು ಏಕ್ ಉನ್ಸ್ಲೋ ಲೇಖಕ್ ಜಾವನು, ಏಕ್ ಸಂಗೀತಗಾರ ಜಾವನು, ಏಕ್ ಪ್ರಸಂಗದಾರ ಜಾವನು, ಅನೇಕ ಆಡಳಿತದಾರ ಜಾವನು. ತಾಣಿ ದಿಲ್ಲಿ ಸೇವಾ ವೃತ್ಯಾಸ ಎದ್ದೊಳಸ್ತುಮಿ ಐಕಲೆ ಪಾವೊಂಡ್ಶೆ ಭೂಕು ಎದ್ದೊಳ ಬೋರೋನು ಪರ್ಗಡ್ ಕೆಲ್ಯಾತ್ ಅನಿ ಕಿತ್ಲೆ ಹಜಾರೊ ಲೇಖನ ಪುತ್ರಾನಿ ತಂಚಿ ಪರ್ಗಡ್ ಜಾಲ್ಯಾನ್. ತಶೇನ್ಸ್ ಧಾರ್ಮಿಕ ನಾಟಕ ತಾಣಿ ಬೊರೆಯಲ್ಯಾತ್ ಏಯಾ ತಂಚೆ ಲಾಗಿ ಅನಿ ದೊಡೆ ಮುಲೆಯ ಫಾದರ್ 75 ಬುಕ್ಸ್ ವಡ್ಲೆ ಅಚೀವ್ಮೆಂಟ್ ಆಮಿ ತೆ ಕಾಯಿ ಚಿಂಚೆ ಬರೀ ನಾ ತೊಡೆ ಪೌಟಿ ಕಿತ್ಯಾಕ ಮಳ್ಯಾರ ತುಮಚೆ ಕಾಮ ಕರ್ನ ತುಮಚೆ ಮೀಸಾವ ಕರ್ನ ತಜ್ಜಾ ಸಂಗತ ತುಮಿ ಬರೋಣ ಅಸ್ತಾದ ಬರೇ ಪ್ರೊಫೆಷನಲ್ ರೈಟರ್ಸ್ ತಂಗ ಬರೀ ಐತೆ 24 hours ಬರೋಣ ಅಂತ ಅಸ್ತಾದ ಫುಡೆ ಮುಖಾರ ಕಿತೈ ಬರೋಂಚೆ ಬುಕ್ ಪರ್ಗಟ್ ಕರ್ಚೆ ಕಾಯಿ ಪ್ಲಾನಸ್ ಆಗಿ ಬರೇ ಮುಜಿ ಲೇಖನ ಸಂಗತ ಗಲ್ನ ಅನ್ನಿ ತೊಡೆ ಬುಕ್ ಕರ್ಚೆ ಆಲೋಚನಾ ಸಾ ಪುಣ ಪ್ರಸ್ತುತ ಯಾ ಪಿಡೆ ವರ್ ಬಿ ಸಕ್ಕಟ್ ಬ್ಲಾಕ್ ಜಲ ಅದಾ ಮುಖಾರ ಯೋಂಗ್ಸೋ ಏಕ ವಿಶೇಷ ಬುಕ್ ಮುಂಡ ಸಂಗ್ಲ್ಯಾರ ಲಾ ಏಕ್ ಸಂತ ಆಮಿ ಸಂತ ಮುಂಡಸನ ಸಟ್ ತಾವು ಜಿಂಚೆ ಬಿ ಸಾಹಿಬ್ ಕೋಣು ಯಾ ತಸಲೆ ತಕ್ಷಣ ಚಿಂತಪು ಯೋಂಚೆ ಪುಣ ಲಾಯಿಕ ಮೋದೆ ಜೈತೆ ಸಂತ ಅಸತ್ ಆನಿ ಆಮ್ಚಿ ಪವಿಸ ಬಾ ಮುಂಡ ಸಂಗ್ಲ್ಯಾರ 99.99 ಲಾಯಿಕ ಬಾವಡ್ತಿ ತಶೆ ಅಸ್ತಾಸನಾ ತಂಕ ಪ್ರೇರಣ ದಿವಚೆ ಲಗ್ನ ಆನಿ ಕುಟುಂಬ ಜೀವಿತ ಜಿಯಲ್ಲಂಕ ಪ್ರೇರಣ ದೇವಚೆ ತಸಲೆ ಅಮಕ ಸಾಂತ ಗರ್ಜ ಅಸಾ ದೇಖೋನು ಏ ಮತ್ತಿಂದ ಹಾಡ್ನ ಆಯ್ಲೆವರ್ ಆಮೆ ಓ ಬುಕ್ ಎದೊಳ ಸಂಪೂರ್ಣ ಕೇಳ ಬರೋನು ಆನಿ ಏಕ್ 2 months ಓ ಪರ್ಗಡ್ ಜಾವಂಕ ಅಸಾತ್ ಅಂತೂ 20 ಲಾ ಏಕ್ ಸಾಂತ ಅಸಾತ್ ಓಕೆ ಸಂತ ಮೋನಿಕಾ ಆನಿ ತಸಲಿ ಸಂತೀನ ಅಮಕ ಪರಿಚಯ ಅಸಾತ್ ಪುಣ ಅಮಕ ಪರಿಚಯ ನಲ್ಲೆ ಆಯ್ಲೆ ವರ್ ಜಲ್ಲೆ ಸಂತ ಅಸಾತ್ ದೇಖೋನ್ ತಂತಲೆ ತೋಡೆ ವೀಸೋನ್ ಕಾಡ್ನ ಅಮಕ ಸಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸಡ್ ಪೇರೆಂಟ್ ದೇವಚೆ 20 ಸಂತಾಂಚಿ ಏಕ್ ಜಿಣಿ ಅಥವಾ ಮುಖಾರ ಏಕ್ 2 months ಭಿತರ್ ಯೋಂಚಿ ಆಲೋಚನೆ ಅಸ ಓಕೆ ಬರೇ ಪದರ್ ಅಥವಾ ತುಮಿ ರೋಮಾಕ ಉಸ್ಲೆ ಶಿಕ್ಷಣ ಆಗತ್ತಿದೆ ಅಥವಾ ಕಸಲ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಸೋ ಅಸಲು ತಾಯಿ ಅನುಭವ ಕಿತ್ಲಿ ವರ್ಷ ಅಸಲಿ ಬರೇ ನಾವು ರೋಮಾಕ 93 September ಗೆಲ್ಲು ಆನಿ ಮುಜೆ ಶಿಕಪ ಅಸರ್ಲೆ ದೇವಸ್ತುತಿಂತ ಸೇಕ್ರೆಡ್ ಲಿಟರ್ಚಿ ಆಮಿ ಕಿತ ಸಂಭ್ರಮತಾವ ಈಗ ಅರ್ಜಂತ ತೇ ಅಚೆ ಗುಂಡಾಯನ ಅಧ್ಯಯನ ಕೊರೋ ತಂತು 2 ಅಸತ್ ಪೈಲೆ ಏಕ್ ಲೈಸೆನ್ಸಿಯೇಟ್ ಮಳ್ಯಾರ ಮಾಸ್ಟರ್ಸ್ ಡಿಗ್ರಿ ಆನಿ ಎಮ್ ಪಿ ಎಲ್ ಈಕ್ವಲೆಂಟ್ ಹಂಗ ಆಮ್ಚ ಯುನಿವರ್ಸಿಟಿಂತ ತೇ 4 ಶಿಕಪ ಪುಣ ಅವೆಂತಿಕೆ ಫಾಸ್ಟ್ ಕೆಲ್ಲೆ 3 ಸಾಡೆ 3 ಅವೆಂತೆ ಮುಗ್ದಿಲೆ ಆನಿ ಏ ಶಿಕಪ ತಿಕ್ಕೆ ಕಷ್ಟ ಅಂಜೆ ಕಿತ್ಯಾಕ ಮಳ್ಯಾರ ಏ ಶಿಕಪ ಸಿಕ್ಕಾರ ಆಮ್ಚಿ ದೇವಸ್ತುತಿ ಆಮ್ಚಿ ಲಿಟರ್ಚಿ ಆದಿ ಗ್ರೀಕ್ ಭಾಷೆನ ಅಸಲಿ ಸುರುವೇರ್ ತಾಚೆ ಉಪರಂತ ಲಾತಿನ ಭಾಷೆನ ಅಸಲಿ ಯ ಮೂಳಾವೆ ದುನಿ ಬಸೋ ಅಮಕ ಸಮಜೋಚೆ ಗರ್ಜ ಅಸತ್ ದೇಖೋನು ಯ ಭಾಷೆಂತ ಪರಿಣತ ಯ ಭಾಷೆ ಸಿಕ್ಕಾಜೆ ಪಟ್ಲು ದೇಖೋನು ಉಪರಂತ ಕ್ಲಾಸಸ್ ಯ ವಿಷಯ ದೇಖೋನು ಸುರುವಿಲ್ಲೆ ಹಂತ 3 ಅವೆ ಅಖೇರ್ ಕೆಲೆ ತಾಚೆ ಉಪರಂತ ದೂಸರೆ ಹಂತ ದೋತೋರ್ ಸೊನ್ನತ್ ಜೋಡೋಂಕು ಆಮೇಲೆ ಪ್ರಬಂಧ ಬರೆಯಲು ಆನಿ ಒಟ್ಟು ಮುಜೆ ಶಿಕಪ್
ಸೋವರ್ ಸಂಜೆಗೆ ಇಲ್ಲೇ ಫುಡ್ ಅಂತ ಕರ್ನ್ ಅವ ಪಾಟಿ ಪಾವಲ್ಲ ಅವ ಫೆಬ್ರವರಿ ತಕ್ರೆ ಪಾಟಿ ಆಯಿಲ್ಲ ಜೂನ್ ಮುಂಡ್ಸರ್ ಆಸಿರ್ಲಿ ಯಾವ್ದು ಆಮೆ ಫೆಬ್ರವರಿ ಅಕ್ರೆಚ ಹಫ್ತೆ ಅಂತ ಮುಗ್ದೂನು ಮಾರ್ಚ್ ಅಂತ ಮಂಗಳ ಜೊತೆ ಚಾರ್ಜ್ ಕಾಣಗೆಲ್ಲ ಬರ ತಂಚೆ ಶಿಕಪ್ ಅಮ್ಚಿ ಭಾಸ್ ಅಸಲಿ ಮಾಧ್ಯಮ ಮೀಡಿಯಮ್ ಲ್ಯಾಟಿನ್ ಆನಿ ಇಟಾಲಿಯನ್ ದೇಖೂನ್ ಯೋ ಬಸ್ ಸಿಗಜ ಪಡ್ಲೋ ಪಣ ದೋ ತೋಸನದ ಜಾಯ್ತರ್ ತೀನ್ ದುಸ್ರ್ಯೋ ಬಸೋ ಯುರೋಪಿಯನ್ ಬಸೋ ಕಿದ್ಯಾಕ ಮ್ಹಳ್ಯಾರ ದೇವಸ್ತುತಿಚೆ ಯಾ ಥಿಯಾಲಜಿಚೆ ಶಿಕಪ್ ಅಸಚೆ ತೀನ್ ದೇಖೂನ್ ಜರ್ಮನ್ ಫ್ರೆಂಚ್ ಆನಿ ಸ್ಪ್ಯಾನಿಶ್ ಬಸ್ ಅವ ಶಿಕೋ ಸಕ್ಲೋ ಕಿದ್ಯಾಕ ಮ್ಹಳ್ಯಾರ ಯೋ ಬಸ್ ಅಂತ ಶಿಕೋನು ವಾಸುಂಕು ಬರೋಂಕ ಆನಿ ವಿವರ್ಸಂಕ್ ಕಳ್ನಾ ಜಾಲ್ಯಾರ ತುಕ ದೋತೋರಾಜಿ ಸೋನದ ಮೇಳ್ನಾ ದೇಖೂನು ತಿಕೆ ಟಫ್ ಜಾಲೆ ಕಿದ್ಯಾಕ ಮ್ಹಳ್ಯಾರ ನವ ಗಾಂವ ನವಿ ಸಂಸ್ಕೃತಿ ಆನಿ ಭಾಸೊ ನವ್ಯೋ ಕಿದ್ಯಾಕ ಮ್ಹಳ್ಯಾರ ತೈ ಸಡ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಉಪಕರ್ಣಾ ಕಿದ್ಯಾಕ ಮ್ಹಳ್ಯಾರ ಆಮಚೆ ಪಾಠ ಸಕಡ ಡಿಸಾವ ಜಾವಚೆ ಇಟಾಲಿಯನಂತ ವಾ ಒರಿಜಿನಲ್ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಅಸಿ ಗ್ರೀಕ್ ಅಂತ ವಾ ಲಾತಿನ್ ಭಾಷೆನ್ ದೇಖೂನು ತಂತೂ ತೆ ಶಿಕಜ ಪಡಲೆ ಮಾಗಿ ಯಾಸ ವೇಳಾರ ದುಸರ ಭಾಸೋಯಿ ಅಧ್ಯಯನ ಕರ್ಜೆ ಪಡಲ್ಯೊ ಕೊಣಾಗಡೆ ವಸೋನು ಖಂಚೆ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ ವಸೋನು ಶಿಕಜ ಪಡಲ್ಯೊ ಆನಿ ತಂತೂ ಅಮ್ಕ ಡಿಪ್ಲೊಮಾ ಪಾಸ್ ಜಾವ ಆಸಾ ಓಕೆ ಆನಿ ಜರ್ ತರ ಆನಿ ಆಮಚಿ ಎಕ್ಸಾಮ್ ಭಾಷೆನ್ ದಿತ ಅಸ್ತಾನಾ ತೋ ಸಂಗ ಖಂಚಿ ಏಕ ಟೆಕ್ಸ್ಟ್ ಕಾಣ ಸಂಗ್ತಾ ಏ ವಾಸ ಯಾ ಭಾಷೆನ್ ಅಂತ ಸೋವಿ ವರ್ತಿ ती परीक्षा जर तर तुका एक दोन शब्द तांतू सुकल्यात जाल्यार तुका अर्थ जायना आतां खंयच्या भाशेंत एका भाशेंत देखून आमची आमी शिकली युनिवर्सिटी आसा बेनेडिक्टिनाची युनिवर्सिटी सेंट आन्सेल्म ती तितके टफ कित्याक म्हळ्यार थंय थंयसोलोन जे आसात बेनेडिक्टन मंक्स हे म्हळ्यार बेनेडिक्टीन मठवासी तांचे चिंतप मागणें आनी वावर ते मात देखून तांच्या स्टुडंट्स आतां जावन ते मस्तू डिमांड करतात देखून कशें हें जालें शिकप 99 फेब्रुवारीन हांव फाटी पावलो वय फाटी हांगा आयल्या उपरांत मंगळज्योती केंद्रांत म्हाका डिरेक्टर जावन नेमाक केलो पूण त्याच वेळा सेमिनारीन ती हांव शिकयतलो रावतलो हांव सुरवेर हांव ऑल वेट हावजांत एक वर्स रावलो ताज्या उपरांत बजोडी गोळी केंद्र आरंभ जालें आनी हांव पयलीं आयलो थंय ताज्या उपरांत सेमिनारीन दीस पडतें ह्या हप्त्याक तीन पोटी म्हणून हांव वसो न्हू जें कितें आतां शिकयता तें धाडे शिकयतलो हांव देखून फाटल्या एक 22 इयर्स सावन कंटिन्युअसली हांव शिकोन आसा सेमिनारीन ओके कशें फादर आतां सेमिनारीच्या विशयान आमी परत्यान फाटी येवचें जाल्यार आमकां सडावत काले आसा हांगासर मस्तू तुमी पयल्यांत सांगलें लोकांच्या मतींत आसा काले कोडियालचें म्हणून आसा पूण आनी एक वांटो आसा त्या सेमिनारीच्या हांकां कर्स कित्याक म्हळ्यार सडावत बॅकग्राऊंड आसता सगळे बऱ्या रिच फॅमिलीचे या तांकां काले एफर्ट करूंक जाता ते मात्र येनात तांचे कर्सी आसतात हांवें आयकल्ले प्रकार ह्या दिसांनी म्हळ्यार फाटल्या वर्सांनी सेमिनारी सोलोंकी आय मीन मस्त कर्स आसा आनी हाच्या खातीर लोकांचो सहकार असो गरज आसा म्हणून प्रस्तुत कशी आसा परिस्थिती बरें सेमिनारीन हांवें सांगलें आमकां 200 जाण विद्यार्थी आसात त्या भायर 20 जाण याजक आसात आनी एक 20 जाण आमकां वर्कर्स या आमकां कुमो करचे आसात तशें म्हणटा आसतना दीस पडते आमकां 240 जाणांक सकाळीं ब्रेकफास्ट समजलें तुका आतां कितलो खर्च जाता म्हूण कोणेंय कॅल्क्युलेट करया देखून आमच्या आतांच्या प्रस्तूत कॅल्क्युलेशना प्रमाणे एका व्यक्तीक सेमिनारींत एका म्हयन्याक मिनिमम 7,500 खर्च आसा काली जेवणाक ताज्या उपरांत दुसरी बिल्स आसात वॉटर बिल्स आसा इलेक्ट्रिसिटी बिल्स तशें म्हळ्यार आमी एक चिंतया एक राउंड 10,000 एका म्हयन्याक केल्यार आमी 9 म्हयने सेमिनारींत आसता तितलो खर्च आसा त्या उपरांत एकेडमीक खर्च आसा कशें म्हळ्यार आमी इस्कालाक सवलती आसात ते एक रेसिडेन्शियल इस्काल कॉलेज देखून आमकां एका व्यक्तीक कनिश्ट वर्साक 1,00,000 म्हणी आमकां खर्च आसा एका व्यक्तीक आतां हो पयसो खंय जावन येता आतां विद्यार्थीन थावन आमी सारूंक जायना तांच्या लागीं ते जोडिनात देखून एकॅडमीक फीस आमी तांचे अबावट 18,000 वर्सा आमी 10% चड करता आतां प्रस्तुत 18,000 आसा नेक्स्ट इयर आतां 20,000 जाता ते तांचे तांचे बिस्प दितात पूण उरुल्ले आमकां खर्च आसा
ते आमकां रॉ मातांत थोडे येतात आनी ते वर्सा वर्सा 10% उणें करता. कित्याक म्हळ्यार थंयच तांचे लागीं आतां पयशे नात, एका काळार लोक उदार म्हणान दितलो आनी आतां ह्या COVID-19 वरवीं आमकां कितले ते दितात म्हणलें, थंयचे आयले सादारण 2-3 महिन्यांक पुरो आमकां, पूण उरले 6 महिने आसात. आतां आदीन धावन सेमिनरीच्या ह्या खर्साक जायत्या जाणां कोळयाळकारांनी आमकां आदार दिला. हें आमकां उक्त्यान खंय सांगूंक आमकां अवकास मेळना जाल्यार आज हांव सांगतां. देखून जर तर आमकां ह्या हिता चिंतक नातले तर आमकां सेमिनरी चलोवंक आसा नासलें. देखून आयल्या वर धावन आयल्या वरी ह्या COVID-19 वेळारी आमकां आदार दिला. ओके. आमचो आदलो रेक्टर आसलो फादर फ्रेड पिरेरा, ताणें एक प्रोजेक्ट आरंभ केल्लें बस बेनिफॅक्टर म्हणून. कोण पळय 1,00,000 रुपया दिता ताका बेनिफॅक्टर म्हूण वळखोचें. आतां 1,00,000 एका वर्साचो, आतां 7 बॅचां म्हळ्यार हांवें मिनिमम आमकां 7,00,000 जाय एका व्यक्तीक. रिजन्सी वेळार तो ना थंय सेमिनारी आसता. देखून आमकां ह्या 7 बॅचांक उण्यार उणें 7,00,000 जायचें ते मिनिमम. पूण वर्सा वर्सा खर्च चडटा. आमचे कांय डेपोजीट तांणी दिल्ले आसा ताची वाड कितली म्हूण सगळ्यांक कळीत आसा. दिसा येता उणीवणी जाता आनी आमकां जायते जाण गुटान हाडून दितात. आनी थोड्यांनी म्हज्या लागीं आयल्या वर सांगिल्लें आसा, फादर आमकां ही परिस्थिती गुत्त नासली, कळीत आसलें जाल्यार आमी तुमकां आदार दितो. देखून आयल्या वर्स जायते जाणांनी येवन गुटान आमकां पयशे दिल्यात आनी ह्या वरवीं सेमिनरी आसा. देखून सगळ्यांक आमच्या धानी हांव उपकार मानता आनी कोणाक आमकां आदार दिवंक मन आसा ताणी मुखार येवयेत म्हणूनय हांव उलो दितां. तुमी सेमिनरीक येवयेत या तुमच्या तुमच्या विगारां लागीं ह्या विशयांत उलयत. जायत्या विगारांनी आमकां तांच्या लागीं आयिल्ल्यांक सेमिनरीक वचा, तुमच्या लागीं कितें आसा जाल्यार तांच्या लागीं आयिल्ल्या वडात आमकां तांणी आमकां सेमिनरीक डायरेक्ट केलां. देखून आमचो विगारांचो हांव उपकार भोंवडटा. ओके. आतां फाटल्या 7 वर्सां तुमी मंगळ ज्योती जाल्ल्या उपरांत फाटल्या कितल्या वर्सांनी आतां सेमिनरी? आतां 2006 जावन आतां 14 वर्सां. एक विशेष अनुभव. तुमच्या ह्या जागी जिवनांत खंडीत जावन मस्त अनुभवाचे घडिता आसतली, हेरांक प्रेरण दिवचे तसली, तुमच्या उडासान उरचे तसली, तुमी कितें वांटून घेवंक आशेतात? घडिता मस्त आसात. आतां ती पटापट सांगूंक उडासाक येना, ती खंयची सांगची म्हणून कळनात. पूण जेराल तरान जायतो सहकार ह्या जकांनी म्हज्या वावरान दिला आनी जें कितें हांवें केलां जावं प्रो मंगळा ज्योती ह्या हेर जाग्यांनी ह्या मस्त ह्या जकांनी बरें उदार म्हूण दाखयला आनी तांचो सहकार नसलो जालो जाल्यार हांव कितें करूंक शकतो ना. विशेष जावन मंगळ ज्योती नासतना सगळे दोतनीचे पुस्तक आमी नव्यान केले. तेदोळ मसर आयतराचे आनी आमचे इस्कॉलाचे बूक कितें म्हणून थोडी वर्सा वर्सा आमी नवे नवे करचे आसले. पूण त्या वर्सांतल्यान आमी सिस्टम घाली आजुनी तितून मुंदर सुरू आसा. आयतारा आमी पवित्र पुस्तका विशीं शिकचें आनी क्लासींत हेर संगती. देखून आजुनी ते बूक त्या जाळ कोंकणीन मात्र आसले. सक्कड बूक आज मंगळ ज्योतीचे इंग्लिशान तशेंच कोंकणीन फावो जाता. सक्कड दोतनीचे बूक आतां ते प्रोसेस ते स्टार्ट केल्ले हांवें आनीक मुंद वसून येता. भोव संतोशाची गजाल. तशेंच जेजूची सुवार्था म्हज्या की फुडें स्टार्ट केल्ली, पूण ती आज जी मुंद वसून येता. देवाचो शब्द संभ्रम तोय मुंद वसून वता आनी जायतें काम मंगळ ज्योतींत जें हांवें सुरू केल्लें आज ब्रान जाता. संतोशाची गजाल. देखून हातूंत जायत्या जाणांनी सहकार दिला. एक नवें चिंतप येता आसतना आमकां तितके एक्सेप्ट करूंक कश्ट आनी आमी आदीं जावन करनासले. हांव तेंचो कित्याक नजो म्हणलें चिंता आजुनूय आसा. देखून आमी अपडेट जायचे आमच्या धार्मीक संगतींनी आत्मीक संगतींनी. कित्याक म्हळ्यार वेळा काळाक सरी जावन बूक बदलतात, चिंता बदलता. देखून तें आमी हाडूंक प्रयत्न केला आनी हातूंत जायतो सहकार दिला लायक बावडतांनी आनी हरेकल्यांनी. तशें जाल्ल्या उर्मी मंगळ ज्योतींत एक नवें सांव एक बरें काम सुरू करूंक म्हाका अवकाश जालो आनी ह्या विशयांत म्हाका भोव तृप्ती आसा. देखून असलीं घडयता. मागीर ही उरली घडिता सेमिनरीन जाल्ली या आतां जावची ती सारस बरी आसात, पूण सकट सगळ्यांक जावची नात. एक घडीत सांग्या. म्हाका एक दीस हांव एका फिरगेच्या जावन पाटी येत आसतना आमच्या लागीं मंगळा ज्योती आसता आसतना एक जीप आसलें तें तिके पोरणें. तें कित्तीकाल
वयर येता आसतना सडलें ना. तें कितें सडलें ना, वरां साडे स जालें सांजेर म्हाका कळीत ना. पोंद पडलें. आतां हांव थंय एकलोच आसा. आतां म्हाका कितें घर चमट कळना, तो जाला मोबायल फोन बरो ना. कोण एकलो म्हज्या वळखी सोय न्ही, ताणें ताका फादर आपूण कळ्ळें हांव. तो म्हणलो फादर तुमकां खंय वचपाचें, काल जालें. हांवें सांगलें स्टार्ट जायना सायबा म्हळें. देखून तो म्हणालो म्हाका, हांव इलावरी करता तुमकां खंय वचपाचें म्हणालो. म्हाका मंगळा ज्योती वचपाचें, हांव पळयतां तुमकां जीप, हांव इलावरी करता. म्हाका तिके बेन दिसलें, आतां हो कोण, म्हाका वळख ना. कोण उलयता क्रिस्तांवचो वय, पूण तो म्हाका वळखता. देखून म्हाका वाटना कित्याक म्हळ्यार काळोख जावन येता. मागीर हांव ताणें म्हाका पायलें ताच्या ड्रायव्हरा करना. तो रावलो थंय. ड्रायव्हर आयल्या उपरांत ताणें तें जीप ताच्या घरा व्हरून दुसऱ्या दिसा म्हाका फोन केलें, फादर ताचें इग्नेशन केलें म्हणून तें सोमान आसा तें तुमी सोमा केलां तुमी इलावरी करी. मागीर हांवें आमच्या ड्रायव्हरा धरून हाडलें. पूण त्या राती हांव न्हिदो ना, कित्याक म्हळ्यार हें जीप म्हजें न्ही, संस्थाचें. आतां कोण कितें खंय येलां म्हाका कळीत ना. पूण ताचें उतर हांव बात येलो आनी आजून आतां आमी बरे फ्रेंड्स. ताची वळख कोण म्हाका मागीर कळ्ळी. तो एकलो आमचो वळखीचो. देखून तें म्हाका जायत्या पटी हांव ताणें पाशार जाता घरा येता आसतना म्हाका उडास आसचो. आनी केदाळे बरो सामारितान एक सांगूंक आसल्या वेळार तें सांगूंक खुशी व्हरता. कित्याक म्हळ्यार आमकां कोणीय म्हणी आदार दिता. कसलीं जायतीं घडीत आसात. म्हाका दुसऱ्या दुसऱ्या गांवांनी हांव गेल्ल्या वेळारी म्हाका अनुभव जाल्लो आसा. युरोपांत ती जायत्या गांवां गेल्ल्या वेळारी जायत्या जाणांनी आदार दिला. थोड्या पावटी कितें करचें म्हूण कळीत नासल्या वेळार कोणें आदार दिल्लो आसा. देखून देवाची दया हात केदाळे आसा म्हणलें म्हजें चिंतप म्हज्या जिणेंत केदाळे आसा. ओके फादर, हांवें आयकलें तुमी लितूर जयंती बदलावण हाडचें प्रयत्न केल्लें, म्हळ्यार वसप जाल्ल्या उपरांत किर्तन कितें तें आसा, तें तुमच्या मुखेलपणार या तुमच्या इनिशिएटिवान जाल्लें. हें म्हळ्यार म्हजें चिंतप न्ही हें, हें दुसऱ्या वातिकान विश्वास सभे उपरांत जायत्यो संगती बदल्ल्यात. पूण त्यो बदल्लेल्यो आमकां कळीत नात. कित्याक म्हळ्यार ह्या दिशेन मुस्लिम शिकप जाल्लें ह्या जग पळोवन आतां हांवें सांगलें हांवें देव स्तुतींत दोतोर सनात केल्ली. पूण असलें शिकप जोडिल्लें आमच्या भारतांत आसचें बोटांक मेसचें धा जाणी नांत डॉक्टरेट जाल्लें. आनी आतां सिनियरिटी लेकार पळोवंक गेल्यार म्हजे नंबर 3 येता. देखून ताच्या पयलें कोणी नांत आसले एक दोग जाण देवादीन जाल्यात. तशें आसतना हें चिंतप सगळ्या दियेसिजींक पावोंक तितकें कश्ट आसा. कित्याक म्हळ्यार हातूंत स्पेशलायज जाल्ले मनीस नात. आमी हांगा दियेसींत आयल्या उपरांत आमी पयलें खंयचें एकंदार म्हणजे आसलें, म्हळ्यार त्या विशयन कळीत नासलें. पूण हें किर्तन कशें आसा पळय आमच्या वाचपा ग्रंथांत, ताका आमी ट्यून करून सुरू केलें. आनी क्रमेण नुस्तें वर्सां काडलीं. कित्याक म्हळ्यार सकट 3 वर्सां आसात, पयलें वर्स, दुसरें वर्स, तिसरें वर्स, तें ट्यून करूंक फेस्तां आसात. नुस्तें वर्सां काडलीं. पूण त्या जाळ आतां न्हू बरें येवचें पडलें हांवें. मागीर त्या जाळ कंप्युटरान म्युजीक बरोवची वेवस्थाय नातली. मागीर क्रमेण कंप्युटरान घालून तें फावो जालें. ताज्या उपरांत हेरांनी त्या वरवीं प्रेरण जोडलें. दुसऱ्या दिसांनी तशें केलें. उपरांत इंग्लिशान ती तशेंच, देखून 3 वर्सांची इंग्लिशान ती आतां आसात. एक 150 किर्तनां आनी हीं 150 किर्तनां इंग्लिशांत म्हणटा आसतना सुमार 300 जालें. आयल्या वर पोरूं बेलतांगडी वराड्याच्या पाद्रपांक एक आलोचना आसली. सकळ 150 किर्तनां जें आमच्या पवित्र पुस्तकां आसात तें सकाळीं सुरू करून सांजे अखेर करचें म्हणून, सकळ गांवचीं म्हणून. आनी तें सगळें काम आमी केलां. पूण दीस पर्यंत फिक्स जाल्लो. पूण मार्चांत ब्लॉक जाल्या उपरांत तेन्ना ह्या वर्सा आमी विचारलें कांय आलोचना आसा की तेंकां आमचें प्राधान्यता करूंक ट्राय करता म्हूण ह्या वर्सा सांगलां. देखून बेलतांगडी वाराड्यान कांय आसूं दी पुरो 150 किर्तनां नंबर 1 to 150 सकळ संगीतांत सजयल्यांत. आनी तीं वो वापरुबायन तांणी वांटे करून दिल्लीं. एक एका फिरगज एक 10-12 कोणां. देखून एक फिरगज एक वर या 1.5 वर येवन गायता. तशें सकाळीं सुरू केल्लें, अखेर सांजेर 150 साम्स आलोचना आशिल्ली. पूण ह्या वर्सा ती साफ जाल्यार करूंक किपरो. बरें फादर, ह्या जाकी जिणेंत खुशी आसा, संतृप्ती आसा, समाधान आसा. पूण तशें म्हणटना बेजारय आसा, वा युक्तीक जावं दी, खंयच्याय जावं दी, वावरांत जावं दी आसता. तुमकां तशें कांय आसा की
तुम्ही कितीही वाटून घेऊन कसे येतात गे म्हाका विशेष बेजारय ना पण थोड्या पटी आम्ही जिंचे काही नवे चिंतप येत असताना तितके चड उक्त्या हातान स्वीकार केल्यावर आणखी चड प्रोग्रेस या डेव्हलपमेंट या नवे चिंतप येता म्हणून हांवें वडोलो सांगला तो विशय आमकां तितके आदीन तावन कर ना इल्लें तुमी दर्शया नवे नाका कित्याक म्हणल्यार एनी चेंज वी रेजिस्ट करता देखून तितके उक्त्या मनाचे असल्यार आमी चड प्रगती हाडूंक जा साद आसा तशेंच आमी तितके कुडयाळकरांनी इन जनरल आनीक तितके उदार जावन तितके नवें चिंतप शिकोवंक आनी टू एकोमोडेट न्यू चेंजीस तितके शिकल्यार आमी तितके हुशार जाता म्हूण म्हजें चिंतप ओके जाल्यार आमी आदलें तुमी दर्शितले हांव पूण नवें सांव ह्या अर्थाबरी चिंतप हाडूंक तितके फाटी पडटा हांव कोणा म्हणलें म्हजें एक चिंतप ओके बरें फादर आतां तुमी सेमिनारीचे सेमिनारीचे रेक्टर जावन खंडी जावन आमच्या सेमिनारी ग्रीकच्या भुरग्यांक एक वर्तें प्रेरण आणि आयचे कार्यक्रम खंडी जावन ते कान देऊन ऐकतले आयल्या वर म्हाका एक पेरंट्स मेळ्ळी आणि ताणी म्हाका काले सांगलें की म्हळ्यार तांचो एक भुरगो जो 11 या 12 वर्सांचो हालो फादर कार्यक्रम पळोवन सेमिनारी क्रिकोंक ताका प्रेरण मेळ्ळा म्हणून म्हाका बारीक खुशी जाली म्हळ्यार इतली कार्यक्रमां करना जर तर एकलो भुरगो म्हणून हे प्रोग्राम पळोवन एक सेमिनारी वचत जाल्यार खंडी जावन ह्या कार्यक्रमाचे उद्देश एक सार्थक झालो म्हणली खुशी जाली आज तुम्ही रेक्टर जावन आसात म्हणल्या उपरांत खंडी जावन असले भुरगे तुमचे तावन प्रेरणाची दोन उतरां घेवंक शकतात कसलो संदेश तसल्यान तुम्ही देऊंक शकतात बरें आमी लोकांनी युवा जणांनी सगळ्यांनी सांगचे असं आमकां बरें पदरप जायचे म्हणून सगळीं हाका वपतात पूण आमकां बरें ह्या जखंय तावन मेळचें कुटुंबां तावन देखून आमचीं कुटुंबां मागण्याचीं भावार्थाचीं केल्यार मात्र असल्या कुटुंबां तावन आमकां बरें ह्या जाग मेळोंक साद आसा देखून आमकां बरें भुरगे धाडल्यार बरें तरणाटे हुशार चुरूक धाडल्यार खंडी जावन मुखल्या दिसांनी आमकां बरें याजक फावो जातले देखून आमकां बरें तरणाटे दिया आनी आमची कितली तांक आसा ती सगळी वापरून बरें याजक आमी तयार करूंक तरबेती करूंक शकतले अखेर करच्या पयलें म्हाका एकलो भुरगो ताच्या वडिलां सांगाता पेरंट्सां सांगाता आयिल्लो ताणें आतां तुवें सांगिल्लें सदां तेंत सवाल विचारलें तो म्हणालो तूं पदराप जाताय आळे हे समीरण पदराप जातात तो ल्हान भुरगो तो म्हणालो आय वॉन्ट टू बिकम ए पोप नॉट ए प्रिस्ट म्हणालो देखून ताका सांगलें पयलें ह्या जग जा मागीर उरली गजल देखून आमच्या ह्या जग आमच्या तरणाट्यांनी पयलें ह्या जग जायचे आनी देखून आरे ह्या जग जाता आसतना निस्वार्थी मनोभावान आयल्यार हांव चिंता मुकली आमची दिएसएसची परिगत भविश्यापेचें भविश्य बरें जायत बरें फादर तुमी आज हांगासर येवन जायती माहिती दिली भौशा सबार गजाली आमकां कळीत नातले सेमिनारी विशयान तुमी आमकां कळोवचे प्रयत्न केलीत आनी ताजे सांगाता तुमच्या ह्या जाकी जिणेची काणी आमच्या सांगाता वांटून घेतली तुमकां देव बरें करूं आनी मुकल्या तुमच्या मिसांवाक सर बरें मागता आनी सेमिनारीतूच कितलीं वर्सां आसात म्हणून उत्तर ना पूण तुमकां आनीक फिरगजी मेळोन न्ही लोकांची सेवा करचो अवकाश मेळोन न्ही म्हणून आशेता देव बरें करूं बरें मगाच्या वीक्षकानो फादर रोनाल्ड सेरावो रेक्टर सांजूची सेमिनारी मंगळूरू आमच्या सांगता हॅलो फादर कार्यक्रमांत तांच्या याजाकी जिणेची काणी आमच्या सांगता त्यांनी सांगली येऊनच्या हप्त्यान अनेक याजाका सांगता आमची आणि तुमची भेट जातली पळयत रावा दैजीवर्ल्ड 24/7 नमस्कार हॅलो फादर याजाकाच्या जिणेची खाणी